श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आज आपण ओम श्री मार्तंड भैरवाय नम या मंत्राचे श्रवण करणार आहोत आज आपण अनुभवणार आहोत त्या दिव्य शक्तीची अनुभूती जी आपल्या आयुष्यातील अडचणी भय आणि नकारात्मकतेला नष्ट करते श्री मार्तंड भैरव संकट निवारक भक्तांच्या मनाचा संरक्षक आणि जीवनात उजेड आणणारा आहे हा मंत्र आपल्या अंतकरणाला सामर्थ्य देतो आणि नकारात्मकतेपासून मुक्त करतो तुम्ही ज्या समस्यांना सामोरे जात आहात त्या दूर करण्यासाठी तयार व्हा हा मंत्र उच्चारताना प्रत्येक शब्द तुमच्या शरीरात आणि मनात दिव्य ऊर्जा निर्माण करेल चला या मंत्राच्या जपातून आपण सुरू करूया दिव्य प्रवास आणि अनुभवा श्री मार्तंड भैरवाची कृपा आपल्या जीवनात संकट दूर मनशांती आणि शक्ती प्राप्त हो तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल चनलक सब्स्क्राै अमेण्ट् मध्ये ॐ मार्तण्ड भैरवाय असे लिहा ओम श्री मार्तण्ड भैरवाय नमः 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 ॐ श्री मार्तण्डभैरवाय नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय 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 नमः ॐ श्री नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय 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 नमः ॐ श्री नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय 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 नमः ॐ श्री नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय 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 नमः ॐ श्री नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय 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 नमः ॐ श्री मार्तण्डभैरवाय नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय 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 नमः ॐ य नमः ॐ श्री नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय नमः ॐ श्री मार्तण्डभैरवाय नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय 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 नमः ॐ श्री नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय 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 नमः ॐ श्री मार्तण्डभैरवाय नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय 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 नमः ॐ श्री नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय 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 नमः ॐ श्री मार्तण्डभैरवाय नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय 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 नमः ॐ श्री नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय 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 नमः ॐ श्री नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय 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 नमः ॐ श्री नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय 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 नमः ॐ श्री नमः ॐ श्रीमार्तण्डभैरवाय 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 नमः ओम श्री मार्तंड भैरवाय नम हा मंत्र उच्चारताना प्रत्येक शब्द तुमच्या शरीरात आणि मनात दिव्य ऊर्जा निर्माण करेल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये ओम मार्तंड भैरवाय नम असे लिहा